अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय। छत्रपति शिवाजी महाराज की जय। श्री स्वामी समर्थ। आज मैं अपने नवनाथ पारायण, नवनाथ भक्तिसार पारायण कस कराव, कोणी कराव, स्त्रियांनी पारायण केलं तर चालेल का, त्याची संपूर्ण नियमावली, पूजा मांडणी, सगळ्या ह्या गोष्टी आहेत या एकाच व्हिडिओमध्ये। आपल्या डोक्यातले जे विचार आहे, प्रश्न आहे, ते कमी करण्याचा मी प्रयत्न करतो। चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे, नवनाथ महाराजांचे आपल्याला लगेच भेटेल। नवनाथ भक्तिसार, नवनाथांची कथा, नवनाथ अलख निरंजन आदेश, हे नवनाथ महाराज, नवनाथांचे आपण जे गुरुचरित्राचे जे आपण पारायण केलं असेल किंवा ज्यांनी केलं नसेल त्यांनी अवश्य करावं। गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर नवनाथ पारायण, नवनाथ पारायण का बर करायचं, कशासाठी करायचं, त्याची नियमावली कशी आहे। नवनाथ पारायण आपण करू शकता, स्त्रियांनी पण नवनाथ पारायण करू शकता। त्याची पूजा मांडणी कशी करायची त्याबद्दल मी आपल्याला सांगतो। पूजा मांडणीमध्ये आपण दत्त महाराजांचा फोटो ठेवू शकता, नवनाथ महाराजांचा फोटो असेल तो ठेवू शकता, नसेल फोटो श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवू शकता। पोथी नवनाथ भक्तिसार, नवनाथ भक्तिसारमध्ये 40 अध्याय आहे, 41। पूजा मांडणीमध्ये आपण या पद्धतीने एक सुपारी, पान, नारळ ठेवू शकता। नारळ ठेवल्यानंतर नवनाथ भक्तिसार आपण कधीही करू शकता, मध्ये आमोशा नाही यायला पाहिजे, कधीही पारायण करू शकता। गुरुचरित्र पारायण पण कधीही करू शकता। भरपूर जण विचारतात की बुधवारीच करायचं, गुरुवारीच करायचं, शनिवारी करायचं, तसं काही नाही आहे। मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्याप्रमाणे नवनाथ पारायण पण कधीही करू शकता। 9 दिवसाचं पारायण करू शकता, 7 दिवसाचं पारायण करू शकता। अजून नवनाथ पारायण जेव्हा करताना आसन आहे, आपलं आसन घ्यायचं। नवनाथ जेव्हा आपण कोणतं पण गुरुक्षेत्र वाचतो तेव्हा आपण एक वेगळं आसन ठेवायचं, ते गुरु ऐकण्यासाठी येत असतात, तसे नवनाथ महाराज पण ऐकण्यासाठी येत असतात। पारायणामध्ये नियम काय पाळायचे, सगळ्यात अगोदर 9 दिवसाचं पण करू शकता, 7 दिवसाचं पण करू शकता। ब्रह्मचार्याचं पालन करायचं, गुरुक्षेत्रामध्ये जसं केलं तर पारायण, तसंच ब्रह्मचार्याचं पालन करायचं। खाली घोंगडीवर झोपायचं। नवनाथ पारायण स्त्रियांनी कसं करायचं, आपण गुरुचरित्र पारायण स्त्रिया पण करू शकता। नवनाथ पारायण वाचन कसं करायचं, तर कोणतीही गाठ नाही मारायची। आता ही माझी शेंडी आहे, शेंडीला पण गाठ नाही मारायची, खाली मी जे सोवळं घालेल त्याला पण गाठ नाही मारायची। तसंच स्त्रियांनी पण केसाला गाठ नाही मारायची, जे साडी घालणार त्याला पण गाठ नाही मारायची, कुठंच गाठ नाही मारायची। वाचन करायच्या बसायच्या अगोदर गाठी सगळ्या सोडायच्या, मग वाचन करायचं, आणि वाचन झाल्यावर म्हणजे साडीची गाठ आहे ते बांधू शकता, केसाची गाठ आपण बांधू शकता। हे स्त्रियांसाठी आहे, पुरुषांसाठी पण सेम आहे, शेंडीची गाठ नाही मारायची। नवनाथ पारायणामध्ये जे 41 अध्याय असतात त्यामध्ये 7 दिवसामध्ये आपण ते वाचन करू शकता। आणि कोणतंही पारायण करताना संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायची, अक्षता घ्यायच्या, संकल्प करायचा, कशासाठी आपण वाचन करत आहे ते म्हणायचं, संकल्प सोडायचा। नवनाथ पारायण करताना अखंड दिवा आपला असला असायला हवा, अखंड दिवा, उद्बत्ती, मनामध्ये कोणतेही विचार आलेले नाही पाहिजे। गोमित्र जास्त शिंपडायचं, गोमित्र जास्त शिंपडायचं, आणि मनामध्ये कोणतेही विचार नाही करायचे, आणि मोठ्याने वाचायचं, तोंडातल्या तोंडात वाचायचं नाही। नवनाथ पारायण असो, गुरुचरित्र पारायण असो, आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे। ज्या घरामध्ये नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण होईल त्या घरामध्ये पिशाच्य बाधा, भूतबाधा, करणी, भानामती, जे जे प्रकार आहे सगळे, बाहेरची बाधा ती सगळी निघून जाती, कोणतीच बाधा घरामध्ये राहणार नाही, कोणतीच बाधा राहणार नाही। आणि त्याचं पाणी आहे, समजा नवनाथ पारायण कोणी वाचतंय, त्यांचं पाणी जर तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यावर हात ठेवून जर त्यांनी एक अध्याय, दोन अध्याय, जेवढे अध्याय जमेल तेवढे जर वाचले, ते पाणी जर कोणा बाधित व्यक्तीला जर दिलं तर त्याची बाधा पूर्ण निघून जाते। जसं गुरुचरित्र वाचन करताना आपल्याला काहीच समजत नाही, आपलं माइंड ब्लँक होऊन जातं, तसंच नवनाथ पारायण वाचताना आपलं माइंड आहे ते काहीच समजत नाही आपल्याला। एक पहिल्या वेळेस वाचाल, दुसऱ्या वेळेस वाचाल, तुम्ही अखंड आयुष्यभर अजन्म जर वाचत राहाल तेव्हा तुम्हाला नवनाथ भक्तिसार कळेल। तसंच गुरुचरित्र आहे, तुम्ही 20 वर्षापासून वाचत असाल पण नवीन एकदा वाचलं तुम्हाला नवीन गोष्टी समजेल। हे कथासार आहे, नवनाथ आणि गुरुचरित्र पारायण हे खूप प्रभावी आहे।
पोथीचं रोज वाचन झाल्यानंतर पोथी बंद करून ठेवायची, त्याच्यावर फुल ठेवायचं. रोज दोन टाईम आरती घ्यायची. कोणती आरती घ्यायची? गणपती बाप्पाची आरती घ्यायची, नवनाथ महाराजांची आरती घ्यायची, किंवा पहिले दत्त महाराजांची आरती घ्या, नवनाथ महाराजांची आरती घ्यायची. ह्या तीन आरती घ्यायच्या, गणपती, दत्त महाराज आणि नवनाथ महाराज. यांच्या तीन आरत्या रोज घ्यायच्या, सकाळ संध्याकाळ. सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा, तसं ठेवायचं नाही. सकाळ संध्याकाळ गुरुक्षेत्र पण नैवेद्य दाखवायचा, याला पण रोज नैवेद्य दाखवायचं. पारायण काळात काय खावे काय नाही खावे हे गुरुक्षेत्रासाठी पण लागू आहे आणि नवनाथ पारायणासाठी लागू आहे. मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुक्षेत्र आणि नवनाथ पारायण पण वाचू शकता. काय खायचं? दुसऱ्याच्या 7 दिवसामध्ये दुसऱ्याचं घरचं पाणी पण नाही प्यायचं. आपलं आपलं पाणी सोबत ठेवायचं, दुसऱ्याच्या घरात 7 दिवसात पाणी पण नाही प्यायचं. आपण दशम्या किंवा मग आपण जेव्हा पोळी जे करतो ती दुधातली पोळी असती आणि कोरडी भाजी किंवा रस्सा भाजी जर केला तर कांदा लसूण टाकायचं नाही. हे सकाळी नैवेद्य दाखवून ते खाऊ शकता. दुपारी संध्याकाळीच्या वेळेस पण नैवेद्य दाखवून आपण खाऊ शकता. जेवढा आहार आपला कमी तेवढं आपल्याला आळस हे कमी आहे. आणि नियमाप्रमाणे आपल्याला पालन करायचं. भात थोडा कमी खा, खाण्यावर कंट्रोल करा. 7 दिवसामध्ये जेवढं जमेल तेवढं खा. नामस्मरण जास्त करा. आणि पोटाला हे नाही करायचं, काही जण उपास करतात असं नाही करायचं. कारण की आपलं शरीर धड असलं तर आपण दुसरं करू शकतो, नाही तर असं करू शकत नाही. जेवणामध्ये आपण दूध पिऊ शकता, दूध पण खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि शक्यतो कांदा लसूण खायचा नाही. बाकी आपण त्याप्रमाणे बाकी सगळे पदार्थ आपण खाऊ शकता, काहीही बंधन नाही. वाचन करताना दोन्ही हातावर भस्म लावायचे. इथं छातीला, पोटाला, कपाळाला भस्म लावायचे. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा कोणता पण जो एक मंत्र आहे तो नवनाथ पारायण करताना मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणायचा कंटिन्यू. नामस्मरण करायचं. ब्रह्मचार्य पालन फक्त ब्रह्मचार्य नाही, कायिक वाचिक मनन, आपल्या डोळ्यांनी तोंडानी मनामध्ये कोणतेही वाईट विचार आणायचे नाही 7 दिवसामध्ये. कारण तशी परिस्थिती निर्माण होते. वाचन करताना जर आपल्याला आळस, जांभळी, ढेकर ह्या गोष्टी आल्या तर काय करायचं? गोमूत्र जास्त शिंपडायचं. पोथी झाकून ठेवायची. पोथी तशीच ठेवायची नाही. 7 दिवस सकाळ संध्याकाळ आरती, ब्रह्मचार्याचं पालन, बाहेरचं घरचं कोणाचं खायचं नाही. दिवसभरात जेवढं जप करता येईल तेवढं नामस्मरण दत्त महाराजांचं, नवनाथ महाराजांचं, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. साक्षात जे भक्त आहे किंवा साक्षात आपल्याला जे नवनाथ महाराज आहे ते आपल्या घरी येत असता. झुळूक वाऱ्याची येत असते आणि ते घरामध्ये येतच असता. 7 दिवसाचं पारायण झालं. समाप्ती कधी करायची? 7व्या दिवशी समाप्ती करायची. समाप्तीला काय काय ठेवायचं? तर नवनाथ महाराजांना वडे आवडता. उडदाचे वडे, खीर, खिचडी, वरण भात, भाजी पोळी, पूर्णाचं नैवेद्य हे करायचं. आणि 9 लहान बाळकं जीव घालायची. 9 लहान बाळकं आपण जर जीव घातली तर आपल्याला नवनाथ पारायण केल्याचं जे पुण्य आहे ते पूर्ण पुण्य भेटत असतं. आणि मनामध्ये किंतू परंतु नाही आणायचा. आपण काय करतो, पारायण करायच्या अगोदरच घाबरून जातो की नाही नवनाथ पारायण खूप अवघड आहे, गुरुक्षेत्र पारायण खूप अवघड आहे. हे अवघड हे डोक्यातून काढून टाका पहिले. आपल्या मनामध्ये जी भीती असते ती भीती कमी करायची. नवनाथ महाराज माझ्यासोबत या कार्यसिद्धीत करा हा मंत्र आहे पोथीमध्ये. नवनाथ भक्तिसार जेव्हा आपण वाचणार त्याच्यामध्ये मंत्र आहे की नवनाथ महाराज माझ्यासोबत या आणि कार्यसिद्धीस करा. हे पूर्ण जे वाचन आहे ते माझ्याकडून करून घ्या. मी करणारा कोणी नाही, मी शून्य आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये गुरुचरित्र पोथी, नवनाथ पोथी असेल ती चांगल्या जागी ठेवा. असं कुठेही ठेवू नका. रेशमी वस्त्रामध्ये किंवा पिसामध्ये जर ठेवली, ब्लाऊज पिसामध्ये, चांगल्या जागी ठेवा. ज्या घरामध्ये गुरुचरित्राची पोथी, नवनाथ महाराजांची पोथी ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये भूत पिशाच्य बाहेरची बाधा करणी बाधा कवटाळी काहीच होणार नाही. सगळे घाबरता कारण की नवनाथ महाराजांच्या सगळे भूत प्रेत सगळे पिशाच्य हे स्तब्ध होता, काहीच करू शकत नाही ते. म्हणून नवनाथ महाराजांचा जर नवनाथ पारायणाचा रोज एक अध्याय जरी आपण वाचला तरी खूप छान आहे. गुरुक्षेत्र पारायणाचा रोज एक अध्याय जरी वाचला तरी पण आपल्या मनाला प्रसन्नता भेटते आणि घरामध्ये आपलं वातावरण आहे ते शांत होतं. 7व्या दिवशी समाप्ती करायची. समाप्तीमध्ये उडदाचे वडे, दाळ, खीर, दुधाची खीर करू शकता, वरण भात, भाजी पोळी, पूर्णाचं नैवेद्य करू शकता. शेवटच्या दिवशी आरती करायची. आरती केल्यानंतर
नऊ बालक आहे ते नऊ बालक आपण जीव घालायचे. नऊ जर नाही भेटले, एक दोन जरी भेटले तरी चालेल, पण भेटेल आपल्याला. सातव्या दिवशी समाप्ती करायची, आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला भेटेल. आपल्या कुलदेवतेला नवदी दाखवायचा, आपल्या कुलदेवतेला दाखवा, नवनाथ पोथीला एक नवीन दाखवा, नवनाथला एक नवदी दाखवा नवनाथ महाराजांना, आणि जे नऊ बालक आहे त्यांना जीव घाला, त्यांना दक्षिणा द्या, त्यांच्या पाया पडा, त्यांचं पाद्यपूजन पण करू शकता. पायावर पाणी टाकायचं, गंधाक्षदा फुल व्हायचं आणि त्यांचा नमस्कार करायचा. पाद्यपूजन पण करू शकता आपण. नवनाथ भक्तिसार हे कधीही आपण वाचू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही, कोणतंही हे नाही, कोणताही नियम असे काही नाही. आमोशा सोडून कधीही वाचू शकता. 40-41 अध्याय आहे तर 9 दिवसाचं पारायण पण करू शकता, 7 दिवसाचं पारायण पण करू शकता. पण आता ह्या धगधगीच्या जीवनामध्ये कलयुगामध्ये तर आपल्याला जसं वेळ भेटत नाही. कधी पारायण करायचं, हे पारायण शक्यतो सकाळीच करायचं. सकाळी उठायचं 4 वाजता, 4 वाजताच पारायण करायचं. दुपारी 12 आतमध्ये पारायण आपलं संपलं पाहिजे. 4 वाजताच वाचन करायचं. 4 वाजता ब्रह्ममुहूर्त असतो. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर पारायण आपण केलं तर आपल्याला जी माइंड असतं आपलं तर ते शार्प असतं. आणि जसा सूर्य उगवेल 7 वाजता 8 वाजता, जसा सूर्य उगवेल तशामध्ये आपल्याला आळस निर्माण होईल. मध्ये उठायला चालतं, आपल्याला नवनाथ पारायण वाचन करताना मध्ये जर आपला प्रॉब्लेम आला, वॉशरूमला जायचं असेल तर मध्ये उठायला चालतं. उठा, हातपाय तोंड धुवा, आंघोळ करायची आंघोळ करा, डबल वापस बसा. जे नैसर्गिक क्रिया आहे ते दाबून ठेवायचे नाही. मध्ये मोबाईल हे सगळं बंद करायचं, म्हणून सकाळी वाचा 3-4 वाजता. मोबाईल बिबाईल बंद ठेवायचा. मध्ये पारायण वाचताना मध्ये कोणाशी बोलायचं नाही. खडीसाखर खाऊ शकता, भरपूर खडीसाखर ठेवा. अध्याय संपला, खडीसाखर तोंडामध्ये खा, कारण की गोड हे दत्त महाराजांना प्रिय आहे. पारायण हे कोणाचं आहे? दत्त महाराजांचं आहे, नवनाथ महाराजांचं, दत्त महाराजांचं आहे. आणि ते ऐकण्यासाठी येत असतात. आता मी सांगतोय तुम्हाला, पण माझ्याच अंगावर शहर येत आहे की दत्त महाराज माझ्या बाजूला आहे किंवा नवनाथ महाराज माझ्या बाजूला आहे, कारण की माझ्याकडून काही चुकीचं बोलल्या नाही जायला पाहिजे. हे काळजी घेता, दत्त महाराज काळजी घेता, नवनाथ महाराज काळजी घेता, स्वामी समर्थ महाराज काळजी घेता. आपण पारायण मनापासून करायचं. पारायण करताना घाबरायचं नाही, मनाची भीती काढून टाकायची. कारण गुरुक्षेत्राची लोकांच्या मनामध्ये जशी भीती आपल्याला काढायची, तशीच नवनाथ महाराजांची पोथी वाचताना लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती भीती काढायची. नवनाथ महाराज माझ्यासोबत या कार्य सिद्धीत करा, हा मंत्र म्हणत राहायचं. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथ आहे ना, मग हा मंत्र म्हणत राहायचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हा मंत्र दिवसभर म्हणायचा. 7 दिवस आपल्याला असे अनुभव येतील, प्रचंड अनुभव येतील, की आपले न होणारे पण कामं होतील. अडकलेले कामं असेल, कोणाची बाहेरची बाधा, करणी बाधा, सगळ्या बाधा निघून जातील. लग्नाच्या समस्या असेल, विवाहाच्या समस्या असेल, जॉबबद्दल प्रॉब्लेम असेल, कोणी आपल्याला विनाकारण त्रास देत असेल, हे ह्या गोष्टी सगळ्या बंद होऊ जातील. गुरुचरित्र पारायण केल्यानंतर 7 दिवसामध्ये आपण दुसऱ्या याच्यामध्ये जातो, आपल्याला काही समजत नाही. तसंच नवनाथ पारायण जेव्हा वाचतो आपण तर आपल्याला एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी येते. ती पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला कधीच येणार नाही. आणि करताना मन शांत ठेवून वाचा. आपल्याला संपवायचं नाही आहे. एक एक ओळ आपली वाचली गेली पाहिजे. संपवायचं नाही आपल्याला कोणती पण गोष्ट, गुरुक्षेत्र पारायण असो, नवनाथ पारायण असो, कोणती गोष्ट संपवायची नाही. आणि कोणतीही गोष्ट अवघड नसते, ही गोष्ट लक्षात ठेवा. यांचं पारायण, गुरुक्षेत्र पारायण असेल, नवनाथ पारायण जेव्हा आपण वाचाल तर त्यांचं कार्य आपल्याला समजेल, की त्यांचं कार्य किती महान आहे. आणि त्यांचंच कार्य आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, की आपल्यासोबत आपण करतो म्हणजे आपणच करायचं का? नाही, लोकांनी करायला पाहिजे. हो, लोक करत नाही, लोक घाबरता, लोक म्हणतात आम्ही नॉन व्हेज खातो. हां, त्या 7 दिवसामध्ये खाऊ नका. घरामध्ये करत असेल त्यांना सांगा करू नका, तरी ऐकत नसेल करू द्या. कसं आहे, दुसऱ्या आपला जो एरिया आहे तो पूर्ण गोमित्राने शिंपडून घ्यायचा, गोमित्र टाकून घ्यायचा पूर्ण एरियामध्ये. रोज वाचन करायच्या अगोदर गोमित्र टाकायचं आणि नामस्मरण करून आपण नवनाथ पारायण वाचण्यासाठी बसायचं. शांत चित्तेत मनन करून जर नवनाथ पारायण, गुरुचैत्र पारायण आपण जर केलं तर आपल्याला त्याची अनुभूती 100% भेटत असते आणि भेटतेच. असं कोणी नाही त्याला अनुभूती नाही भेटणार. म्हणून आपण नवनाथ पारायण अवश्य करावं, कधीही करू शकता, स्त्रियांनीही करू शकता, त्याचे कोणतेही बंधन नाही. झालेली सेवा मी नवनाथ महाराज चरणी, दत्त महाराजांचरणी आणि स्वामी महाराजांचरणी ठेवतो.
आणि महाराजांना विनंती करतो. अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला आपण टाकू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.